ओल्या खोबऱ्याची वडी किती छान झाली आहे बघा. मी ओल्या खोबऱ्याची वडी बनवली आहे. एकदम छान झाल्या आहेत आणि चवीला पण अप्रतिम झाल्या आहेत. या वड्या कशा बनवायच्या, साखरेचं प्रमाण किती घ्यायचं, त्यात शिजवायचं, ह्याचं पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. ही वडी तुम्ही गुरुपौर्णिमा, एकादशी, नारळी पौर्णिमा या दिवशी बनवू शकता. चला तर या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रज्ञा तेली. माझ्या कुक विथ प्रज्ञा चॅनल तुमचं मी स्वागत करते. मी ओल्या नारळाचा 1 वाटी किस घेतला आहे. त्याच्या निम्मे साखर घेतली आहे, तूप घेतले आणि थोडीशी वेलची घेतली आहे. बस एवढंच साहित्य. याला साहित्य जास्त लागत नाही. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी गॅसवर कढई ठेवली आहे. तर ही कढई तापत ठेवते. कढई तापली आहे. कढईमध्ये किंचित तूप घालायचं. नाही घातलं तरी पण चालेल, पण जास्त तूप घालायचं नाही, नाहीतर ना ते खोबरं जवळ येणार नाही. ते बघा, तर असं तूप घातलं. गॅस बारीक ठेवायचा. आम्ही सगळं खोबरं याच्यात टाकलं आणि हे सगळं खोबरं ना पूर्ण फिरवून घ्यायचं. असं तूप लावल्यामुळे कढईला ना खोबरं पटलं की चिपकलं नाही. तर लगेच साखर घालायची. गॅस पूर्ण बारीक ठेवायचा. आता करपून जाईल. बघा, असं जर काळं असेल ना, म्हणजे खोबऱ्याचा काळा भाग असेल तो घ्यायचा नाही. आता चुकून तो राहिला, म्हणजे खोबऱ्याचा जो सफेद भाग असतो ना तेवढाच घ्यायचा फक्त. तर सतत फिरवत राहायचं. असं साखर विरघळते तोपर्यंत काय करायचं, जे आपल्या ताटात आपल्याला करायचं ना त्या ताटाला असं तूप लावून घ्यायचं. हे बघा, सगळीकडे तूप लावून द्यायचं, म्हणजे वडी कधी ताटाला चिपकणार नाही. तूप लावून घेतलं. चिपकलेलं असेल ना हे काढून घ्यायचं. असं हे बघा, गोड जवळजवळ म्हणजे 75% होत आलंय. आता मी यातनं वेलची पूड घालते. ती वेलची पूड लवकर अगोदरच घालायची, लागते चांगली वेलची पूड. नंतर घातली ना तर मला लागत नाही व्यवस्थित. हे सतत आता ढवत राहायचं. हे बघा, तर गोळा होत आलाय.
ते तयार झालं. हे बघा, ते कढई बघा पूर्ण सोडली इथे. आता काय करायचं, पुढची कृती दाखवते. पुढची कृती आहे ना, पटापट या ताटामध्ये सगळं काढून घ्यायचं. आणि ह्या पलित्याला ना मी अगोदर तूप लावून ठेवलं, त्याने पटापट थापायचं असं. हे बघा, असं थापून घ्यायचं, पटापट पटापट करायचं. सुरुवातीला पलिता नाही तर काय दुसरं भांडं घ्यायचं, पेला वगैरे, नंतर हाताने थापायचं. हाताला चटके लागणार. लगेच त्याला ना सुरीला ते हे लावायचं, तूप लावायचं आणि कापून घ्यायचं. पूर्ण थंड करायला द्यायचं नाही, तर पूर्ण थंड झालं ना तो कापणार नाही. मग कापायला गेलं सगळं तुकडे तुकडे पडणार, कुस्करून जाणार. आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये कापायचे. हे बघा, आता हे पूर्ण थंड करून घ्यायचं. आता याला हात नाही लावायचा, जेव्हा थंड करायचं, पूर्ण थंड करायचं आणि ते हे करायचं, सेपरेट करायचं. हे बघा, थंड झाली आहे. आता तुम्हाला मी काढून दाखवते. हे बघा, मस्त गुडगुडीत झाली एकदम. हे बघा, छान झाली. एवढी सुंदर झाली आहे. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. हे बघा, छान मस्त झाली एकदम. पारंपरिक पद्धतीने केलेली आहे. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.